नमस्कार मित्रांनो, संध्याकाळी 6 वाजेच्या सुमाराला राज्याच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया। परंतु व्हिडिओ सुरू करायच्या आधी 99% लोकांनी आपले चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नाही, त्यामुळे अशा प्रकारे चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन नक्कीच दाबा। मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय व्हिडिओकडे वळूया। तर बघा, आज राज्याच्या काही भागांमध्ये संध्याकाळी 5 वाजेच्या सुमाराला 6 वाजेच्या सुमाराला आसपास 6 वाजेच्या आसपास जोरदार पावसाची शक्यता राहू शकते। यामध्ये बार्शी, तुळजापूर, त्याचप्रकारे सोलापूर याच भागामध्ये, त्याचप्रकारे इकडे बघितलं पेठ, लातूर या भागामध्ये सुद्धा काही भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहू शकते। याच काळामध्ये परळी, कैज, माजलगाव, सेलू, लोणार, वाशिम, हिंगोली, नांदेड, वाघाडा, अकोला, खामगाव, चिखली, कारंजा या भागात देखील जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहू शकते। चंद्रपूर, त्याचप्रकारे इकडे गडचिरोली, देसाईगंज या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो। याच काळामध्ये उमरेड, वर्धा, कोंडाळी, नागपूर, भंडारा जिल्ह्यात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहू शकते। मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ बरोबर। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।